रांगोळीत तुला काढताना मीच विस्कटून गेले, तर तू म्हणालास रंगांचं असंच असतं. आखडून पाखडले निवडून घेतले, आखडून पाखडले निवडून घेतले, तरी चुकून आलास दाताखाली. तेव्हा मी म्हणाले खड्यांचं असंच असतं. तेव्हा मी म्हणाले खड्यांचं असंच असतं. मग मीच विचारले तुला, वाहत्या अवखळ धारेत घट्ट पाय रोवून उभं राहणं कसं जमतं रे? मग मीच विचारलं तुला, वाहत्या अवखळ धारेत घट्ट पाय रोवून उभं राहणं कसं जमतं रे? तेव्हा तू इतकंच म्हणालास, मनातच आभाळ सांडल्यावर वाहण्यासारखं तरी काय उरतं. शेवटी तूच म्हणालास, सापडत नाही कुठेच ओल, तेव्हाच तर जातो तोल. शेवटी तूच म्हणालास, सापडत नाही कुठेच ओल, तेव्हाच तर जातो तोल. तेव्हा तुला थांबवत मी इतकंच म्हणाले, असतातच जमिनीत देवपाण्याचे झरे खोल, असतातच जमिनीत देव पाण्याचे झरे खोल, उकरावं लागतं फक्त खोल खोल, तेव्हा कुठे सापडते ओल, तेव्हा कुठे सापडते ओल. मी मराठवाड्यातली आहे आणि तरी सुद्धा पावसाच्या कविता लिहिते. लक्षात येत असेल तुमच्या, मराठवाडा आणि पाऊस किती घट्ट नातं. बरसणाऱ्या पावसाची कविता तृष्णार्थ मनानं आम्ही वाट पाहत असतो. तुमचाही काही पट्टा तसा आमच्याशी जोडलेलाच आहे, म्हणून माझी अर्थ व्याकुळ हा कदाचित तुम्हाला समजेल, जाणवेल. श्रावणातल्या घना घना येना, तू येना येना तू येना. श्रावणातल्या घना घना येना, तू येना येना तू येना. जवळ येऊनी वाहत जातो निरोपणा, कधी अवचित येतो. इकडं सांगळे सर बसले, लोक म्हणतात आमच्याकडे पुण्यात पाऊस आहे, खूप पाऊस आहे, खूप पाऊस, आणि आमच्याकडे नुसते ढग. जवळ येऊनी वाहत जातो निरोपणा, कधी अवचित येतो. सांडून लवंडून वाहून घेना, येना येना तू येना. श्रावणातल्या घना घना येना, तू येना येना तू येना. रिम झिम वाजे रिम झिम रिम झिम रिम झिम वाजे
भिजता झेलून घेणार